माझ्या प्रिय शहरास, माझ्या प्रिय शहरास, आय जस्ट वॉन्ट टू से आय लव्ह यू. राहून जातात गोष्टी सांगायच्या हो ना, म्हणून आज सांगून टाकते. हे गाणंही माहिती आहे तुला, मी म्हणायचे खूप खूप पूर्वी. काहीही खास कारण नाही तसं आज, तरीही आय जस्ट कॉल टू से आय लव्ह यू. अरे भरोसाच वाटत नाही स्वतःचा, कल खेल में हम हो ना हो. ऐन विशीत माझं अतिप्रिय असलेलं गाव सोडून मी इथे राहायला आले. तेव्हा त्रयस्थ आणि अतिशहाणा वाटत होतास. मला ना समजतच नव्हता सरे. आता मारे तुझ्या गळा माझ्या गळा असं झालंय. इतकी काळजी असते ना हल्ली तुझी, की परवा वादळाची बातमी आली तेव्हा काळजीनी धस्स झाला होता माझा जीव. मग त्याच काळजीनी वादळ झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तिन्ही सांजेला तुझ्या रस्तोरस्ती भटक भटक भटकून आले तासनतास. सार कसं शांत शांत. तन्हाई की ये कौन सी मंजिल है रफिको. मोकळे तळे, मोकळी रस्ते, मोकळी तळी, त्यातली नेहमीची प्रतिबिंब, सुसनात हिरवी उंच झाडं पाहिली आणि मग थोडंसं गार वाटलं. पुढे गेले तर मेन रोडवरचे दोन्हीही रेंट्री भुईसपाट झालेले. दूर दूर पसरलेली आपली सगळी मुळं गोळा करून दोन्हीही वडीलधारी झाडं आडवी झालेली. त्यांच्या मुळांवरची माती अजूनही ओली ओली होती रे. हळूच बोट लावून ती माती माझ्या हातात घेतली. तान्हुल्याच्या जावळासारखा सुंदर गंध होता त्या मातीला. त्यांचे कापून टाकलेले घेरेदार बुंधे पाहिले आणि मास्कलाच डोळे पुसले. फुटपाथवर गेले. माणसांना रांगा लावण्यासाठी मोठे मोठे करोना गोल काढून ठेवले होते, एका पाठोपाठ एक. अंग शहारून आलं. काय आठवलं माहिती आहे? सिनेमात दाखवतात बघ, उंचावरून ढकलून दिल्यावर देह थारोळ्यात पडतो आणि लगेचच आउटलाईन आखतात त्या देहाभोवती. तसं काहीसं. फार फार अभद्र वाटलं. मग चालता चालता आठवत राहिले आपल्या मैत्रीची सुरुवात. तेव्हांचे अनोळखी रस्ते, झाडं, रस्ते, इमारती, माणसं, दुकानं, लोकल, लायब्ररी, खादाडीची ठिकाणं, सगळं सगळं अपरिचित होतं, अगदी खडूस. मग एकदा या शहरामध्ये आपल्याला असं आपलं घरच नाही हे नीट समजलं एक दिवस. खडबडून जागी झाले होते मी त्या दिवशी, पूर्ण असुरक्षित. जाग आलेला तो दिवस फार भीषण होता. मग कितीतरी महिने लांबलेलं डिप्रेशन आणि गोळ्या पट्टापट गिळणं. आठवतंय तुला ते सगळं? इन भूल भुलैया गलियों में अपना भी कोई एक घर होगा होगा. एक उभा गणपती होता बघ आधाराला. सगळं सगळं ऐकून घ्यायचा तो. झाकली मूठ. तिथे बसायला ओसरी होती, 4 फुलझाडं होती आणि निवांत अशी शांतता. आबोदाना ढूंढते हैं एक आशियाना. मग कधीतरी हक्काचं घर झालं तुझ्या कुशीत. मग खुलून आली आपली मैत्री. येऊरचा झरा व्हायला लागला की तुझं बोलवणं यायचं. घंटाळीचा कैलासपती, स्टेशनवरचा अफाट विस्तारलेला शिरीष, भास्कर कॉलनीच्या लॅबरनमच्या कमानीखालची थंडगार घनगर्द सावली, जांभळाचे सडे घालणारं ते कोपऱ्यावरचं झाड, कोपऱ्यावरचे रिक्षेवाले भैये, सगळंच्या सगळं ओळखीचं माझं. इस्कूल गया बेटा, आप चलो ताई, टेसन तक आपको छोडकर आता हूँ असं म्हणायचे. कोण कुठला, पण आता माझ्या शहरातला. हळूहळू आपल्यातला लळा जिव्हाळा तिपेडी वेणीसारखा झाला बघ. एकमेकांवर घातलेले पेड, एकावर दुसरा, दुसऱ्यावर तिसरा. तू ओळख दिलीस मला. लहान लहान ओळखी. लायब्ररीत अभ्यास करताना कोंडलेल्या हवेतनं बाहेर आलं की चहाचं नवीन आधण टाकायचा डूलवाला पोऱ्या. कधी आम्ही मैत्रिणीनं बाल्कनीतनं शिट्ट्या मारून त्याला बोलवायचो, तेव्हा तिथली माणसं एकदम आश्चर्यचकित व्हायची. सॅटिसचा पूल बांधला आठवतंय? कवेत वेंगताही न येणारे केवढाले मोठे हिरवेगार जिवलग त्या दिवशी कडा कडा कोसळले. जमिनीत रिगा मारल्या.
खर्र ते बघत एकदा उभी राहिले होते विषण्णपणे. कोणीतरी धापकन धपका मारून ओळख दिली तेव्हा भान आलं होतं. पण अजूनही मी तो आवाज विसरू शकलेली नाही. हळूहळू माझी दडलेली ओळख शोधताना मीच मला सापडत गेले या शहरात, तुझ्यामुळे. स्टेशनवरनं घरी जाताना मिनिटागणिक थांबत, हसत, थपकत, ओळख देत, बोलत बोलत, हसत हसत घरी जायला लागले तेव्हापासून हे प्रिय शहरा, तू माझा झालास. पाऊस येईल आता कोणत्याही क्षणी. त्या मेघमल्हाराला, विजांना तू नेहमीसारखा सामोरा जाशील हे माहिती आहे मला. कधीतरी मध्येच आकाश निरभ्र होईल, सोन्यासारखं ऊन पडेल, तेव्हा ते लेणं तू अंगावर मिरवशील. तुकड्या तुकड्यात तुझ्यावर पांघरलेलं आकाश मी रोज गच्चीवरून पाहत असते. तेच चंद्रचांदण्यांचं गोंधळ निरखत अलगदपणे झोपी जाते. आपल्या या मैत्रीची शपथ घालून हे शहरा, एक मागणं मागायचंय तुझ्याकडे, देशील? माझ्या शहरा, तुला जिवंत ठेवणारी सगळी गर्दी, अहोरात्र बेशिस्तपणे धावणाऱ्या गाड्या, घामाने निथळणारी, कातावलेली, इथे तिथे थुंकणारी माणसं, पण तरीही ती तुझं हृदय सतत धडधडतं ठेवतात. ती आपली माणसं कधी परत येतील रस्त्यावर? जनांचा हा थबकलेला प्रवाह कधी सुरू होईल? सांगशील? ही जीवघेणी शांतता कधी संपणार आहे? मी वाट पाहते आहे माझ्या दोस्ता.